त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण कुठेतरी वाट चुकलेले इंजिनियर आहोत. कारण आपल्या बुद्धीचा, आपल्या कर्तृत्वाचा उपयोग जर इथल्या शाश्वत विकासासाठी झाला तर भविष्यात मला जे कोकण आहे ते मीच घडवल्याचा आनंद मला होईल. कारण अगदी काहीच इन्व्हेस्टमेंट नसताना सुद्धा या टुरिझमकडे मी वळालो. चाकरमानी ज्यांना आपण म्हणतो, ही माणसं खरोखर अगदी पहिल्या दिवसापासून हेल्पफुल आहेत. त्यामुळे माझ्यासोबत आलेला फिरलेला प्रत्येक टुरिस्ट जाताना माझा खूप चांगला मित्र बनून जातो. नमस्कार, मी प्रसाद गावडे. मी कोकणातल्या सावंतवाडी तालुक्यातल्या आंबोलीजवळच्या एका खूप सुंदर निसर्गसंपन्न गावामध्ये राहतो. माझा जन्मच इकडचा सावंतवाडी तालुक्यातच माझं शिक्षण झालं. इथे कर्नाटक गोवा बॉर्डरला एक खूप सुंदर मांगेली नावाचं गाव आहे, तिथे माझं बालपण गेलं. त्यानंतर मी शालेय शिक्षण भेडशी, नंतर सावंतवाडी कॉलेज आणि नंतर मग अभियांत्रिकी शिक्षणासाठी मी औरंगाबादला 4 वर्ष होतो. एकंदर जवळपास आयुष्यातले सगळेच वर्ष कोकणात गेली आणि कोकणातच माझी जडणघडणी राहिली. इथला निसर्ग, इथलं राहणीमान, इथली लोकं, इथलं कल्चर हा माझ्या जगण्याचा भाग होता. आणि ह्यातूनच कोकणी रानमाणूस इको टुरिझम नावाची एक संकल्पना उदयाला आली आहे. माझ्या मनामध्ये ती तयार झाली. खरं तर माझं बालपण कोकणात गेलं. कोकणातल्या प्रत्येक ऋतूमध्ये कोकणामध्ये चालणाऱ्या ॲक्टिव्हिटीज, कोकणातल्या निसर्ग जो फुलत असतो, बहरत असतो, अगदी पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, प्रत्येक ऋतूमध्ये कोकणातल्या सगळ्या ॲक्टिव्हिटीमधून मी गेलो आहे. अगदी मासे पकडणे असतील, अगदी समुद्रामध्ये होडीने जाणं असेल, डोंगरांमध्ये फिरणं असेल, हा आमच्या रोजच्या जगण्याचा भाग होता. त्यामुळे जेव्हा मी इंजिनिअरिंगकडे गेलो आणि या कॉर्पोरेट लाईफकडे मी गेलो, त्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपण कुठेतरी वाट चुकलेले इंजिनियर आहोत. आपलं खरं ध्येय आहे कोकणासाठी काहीतरी करायचं, किंवा ज्या भागामध्ये राहिलो त्या भागासोबत आपलं काहीतरी एक ट्युनिंग जुळालेलं असतं, इथल्या निसर्गासोबत एक नातं जुळालं असतं. ते कुठेतरी तुटल्यासारखं जाणवत होतं. नेहमी जॉब करत असताना आपण भरकटल्यासारखं वाटत होतं. म्हणून मग ठरवलं की आत्ता आपण जॉब नाही करायचा, किंवा आपण कोणत्याच शहरी जीवनाकडे न जाता पुन्हा एकदा आपल्या कोकणाकडे जायचं. कारण आपल्या बुद्धीचा, आपल्या कर्तृत्वाचा उपयोग जर इथल्या शाश्वत विकासासाठी झाला तर भविष्यात मला जे कोकण आहे ते मीच घडवल्याचा आनंद मला होईल, किंवा कोकणच्या पुढच्या भवितव्यामध्ये इथला निसर्ग राखून काहीतरी करण्याचं जे योगदान आहे त्याच्यातला कुठेतरी खारीचा वाटा आपण उचलू. म्हणजे माझ्यासारखी अनेक माणसं कोकणामध्ये काम करत आहेत, यांच्याप्रमाणेच काहीतरी काम करावं, त्यांचा आदर्श घेऊन मी हे काम सुरू केलं. तर जेव्हा मी इंजिनिअरिंग करत होतो औरंगाबादसारख्या ठिकाणी, त्यावेळेस तिथे 4 वर्षाच्या अनुभवानंतर मला लक्षात आलं की अरे, आपण अशा भागातून आहोत की जिथे नेचरने एवढं सगळं दिलं, इतके चांगले नॅचरल रिसोर्सेस दिले, सगळं काही आहे. म्हणजे ज्यावेळेस मी इंजिनिअरिंगला असताना माझ्याबरोबरचे मित्र कोकणामध्ये त्यांना फिरायला आणायचो, कोकणातले व्हिडिओज, फोटोज दाखवायचो. त्यांना वाटायचं की प्रसाद, तू अशाच ठिकाणी राहतोयस की यू आर लिव्हिंग इन अ हेवन लाईक. मग त्यामुळे स्वतःबद्दल एक अभिमान वाटत असायचा की आपण कोकणातलेच आहोत, आपल्याला एवढं निसर्गाने दिलं आहे, तर आपण इथे का नाही काही करू शकत, लाईफ करू शकत. तर हे असं मतपरिवर्तन झालं. कारण हे माझ्याच बाबतीत नाही तर बहुसंख्य कोकणी लोकांच्या बाबतीत हेच होतं की त्यांना कोकणात असताना कोकणाची व्हॅल्यू नसते. इथला निसर्ग म्हणजे त्यांच्या रोजच्या जगण्याचा भाग असतो. पण जेव्हा या निसर्ग जीवनापासून ते लांब जातात तेव्हा त्यांना पुन्हा एकदा कोकणाची आठवण यायला लागते. कोकणात राहून जीवन आपलं किती सुंदर आहे, किती स्वर्गीय जीवन आपण जगतो याची त्यांना व्हॅल्यू कळते. आणि अगदीच तेच माझ्या बाबतीत झालं. ज्या लाईफचा मला अभिमान बाळगावायला हवा की मी रानमाणूस आहे म्हणून जे मला अभिमानाने सांगायला हवं, त्याची लोकांना लाज वाटते की आपण कोकणामध्ये राहून कुठेतरी गरीब राहतो असं लोकांना वाटतं. तर तसं बिलकुल नाही आहे.
कोकणात मी राहतो याचा मला प्रचंड अभिमान आहे. कोकणात आम्ही राहतो ह्याच्यासारखं स्वर्ग कुठेच नाही आहे. म्हणजे आत्तासुद्धा या नदीच्या काठावरती बसलो, आजूबाजूचा इतका फ्रेश एअर आहे. इथे यायला एखादा माणूस 5,000 सुद्धा देईल 1 तास घालवायचे, आणि अशा ठिकाणी आहेत. म्हणजे अगदी लोकं निसर्गमय ठिकाणी जातात, तिकडे एखाद्या कौलारू घरामध्ये राहतात आणि त्याचे पैसे मोजतात, आणि हे लाईफ आम्हाला फ्री मिळतं आहे. तर हे आपल्याला कळायला हवं की पैसा म्हणजे सगळं काही नाही आहे. हे जीवनाचं खरं सुख, जीवनातला खरा हॅपीनेस हा अशा जीवनामध्ये आहे. खरं तर कोकणी रानमाणूस ही कल्पना सुचली इको टुरिझम करण्याची, आणि त्याच्यानंतर वाटलं की आत्ता जॉब सोडायचा. पण अगदी एक वर्षभर पण झालं नव्हतं जॉबला, त्यामुळे फारसं सेव्हिंग पण नव्हतं. आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये आपण कोकणात काय करू शकतो? तर मग खूप विचार केला की आपण नेहमीच म्हणत असतात, म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटत असतं की इन्व्हेस्टमेंट नसेल तर बिझनेस होऊ शकत नाही. पण हे असं नाही. हे मी अनुभवलं आहे स्वतः. कारण अगदी काहीच इन्व्हेस्टमेंट नसतानासुद्धा या टुरिझमकडे मी वळालो. ज्याच्यामध्ये माझ्याकडे ना स्वतःची गाडी होती, ना स्वतःचा होमस्टे होता, फार्मस्टे होता, ना स्वतःचं रिसॉर्ट होतं. स्वतःची अशी कोणतीच हॉटेल पण नव्हतं, स्वतःची अशी कोणतीच गोष्ट नव्हती. तरीसुद्धा लोकांना एक्सपिरियन्स द्यायचा आहे. तर मग आजूबाजूला आपल्या काय आहे याचं मी निरीक्षण केलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा कोकण माझा आहे, आणि ही एवढी मोठी ही माझी संपत्ती आहे. माझ्या खिशात जरी ₹1 नसला तरी मी आज आंबोलीला जाऊ शकतो, वेंगुर्ल्याला जाऊ शकतो, कुठेही फिरवू शकतो. हे माझं फ्रीडम आहे. ॲज अ लोकल पर्सन मला कुठेही कोकणात फिरण्याची मुभा आहे आणि एक्सप्लोर करता येतं आहे. तर हे ज्ञान घेण्यासाठी काय मला पैशाची गरज नाही आहे. तर त्यामुळे मी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं एक्सप्लोर केलं. त्याच्यानंतर एक्सप्लोर केल्याच्यानंतर मग हे जगासमोर आणायचं. त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या सोशल मीडियाचा उपयोग करू शकतो. अगदी कमी खर्चामध्ये, म्हणजे फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, याच्यावरती आपण बऱ्याच लोकांपर्यंत, शहरातल्या लोकांपर्यंत पोहोचू शकतो. आपली जी लाईफ आहे ती लाईफ लोकं बघत असतात, आपण काय जगतो, आणि लोकांना ती आवडत असते. आणि ती अधिक चांगल्या पद्धतीने लोकांसमोर कशी प्रमोट करता येईल याचा अभ्यास केला. आणि ज्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते त्यावेळेस ज्याची गाडी आहे, कोकणामध्ये जो ड्रायव्हरचं काम करतो आहे त्या माणसाला सोबत घेतलं, ज्याचा होमस्टे आहे त्या माणसाला सोबत घेतलं, ज्याचं हॉटेल आहे किंवा जो घरगुती जेवण द्यायला रेडी आहे अशा माणसांना सोबत घेतलं. एक सर्कल बनवलं, आणि मग ड्रायव्हर असतील किंवा अशी जी लोकं आहेत यांची एक सिस्टीम बनवली, आणि मग स्टेशनपासून पिकअप करून अगदी 3 दिवस फिरवणे हा जो पार्ट होता, त्याचा टोटल मॅनेजमेंट, ओव्हरऑल होस्टिंग आणि जाणे, हा असा एकंदर पार्ट मी हँडल केला. म्हणजे अगदी सुरुवातीला काही ₹1000 खिशात असतानासुद्धा अशा प्रकारचे सस्टेनेबल वेने धंदे केले जाऊ शकतात. आणि ह्याच्यामध्ये असं नाही की सुरुवातीला तुम्हाला खूप मोठं प्रॉफिट होतं, पण माउथ पब्लिसिटी, म्हणजे आज तुमच्यासोबत 50 माणसं जोडली जात आहेत, आणि तीच 50 माणसं उद्या खुश होऊन तुमच्याकडून गेली, अनुभव घेऊन तुमच्याकडून गेली, तर पुन्हा तीच 50 माणसं अजून काही लोकांना तुम्हाला रिकमेंड करतात. आणि याच धर्तीवरती आपले बिझनेसेस खरे चालायला हवेत. कारण काय असतं, बऱ्याच मला ऑफर्स येत असतात. म्हणजे ऑफर्स म्हणजे काय, तर बाबा आमच्या चॅनलवर येऊन ॲडव्हर्टाईज कर, आम्ही तुम्हाला एवढे पैसे दे आम्हाला, असं म्हणजे सांगत असतात लोकं की मी तुला प्रमोट करतो. पण असं मला स्वतःला असं प्रमोट न करता माझा उद्देश हा होता की माझ्या कामातूनच मी प्रमोट होईन. ज्या लोकं माझ्याकडे येतील त्यांना ते आवडलं, त्यांचे एक्सपिरियन्सेस शेअर झाले की बरोबर ते आपण प्रमोट होऊ शकतो. आणि हा खरा वे वाटतो आहे मला कुठल्याही बिझनेस करण्याचा किंवा कोकणामध्ये काम करण्याचा. हे असं स्वरूप असायला पाहिजे. कसं आहे ना, माणूस हा अनुभवातून शिकत असतो, आणि माझे सुरुवातीचे अनुभव हे तसे एकतर टुरिझम क्षेत्राचं नॉलेज नव्हतं आणि बॅकग्राऊंड इंजिनिअरिंगचं होतं. पण शेवटी कोकणी माणूस असल्यामुळे माझ्याकडे एक नॅचरल हॉस्पिटॅलिटी असते आपल्याकडे, की कशा पद्धतीने लोकांशी बोलायचं. एक गोड आपला स्वभाव असतो आपल्या लोकांचा. त्या स्वभावाचा मी उपयोग करून घेतला खरं तर. कारण काय झालेलं, एकदा असाच प्रसंग झालेला. एक साधारण 10 जणांचा ग्रुप होता, आणि आम्ही सुरुवातीला कोकणी रानमाणूस ही काही असा काही ब्रँड नव्हता. तर लोकांना आम्ही आमच्याकडे आणण्यासाठी आम्ही एक ॲडव्हर्टाईज केली होती. एका मित्राचं घर होतं कोलझर गावामध्ये, अगदी जुना वाडा होता. तर त्या वाड्यामध्ये आम्ही ₹800 कोकणवास, म्हणजे एकदा तुम्ही ₹800 द्या आणि कोकणात मग तुम्ही वर्षभरात कधीही येऊन 2 दिवस राहा, 3 दिवस राहा. पण जेवणाचे पैसे मग वेगळे. पण ₹800 तुमचं तुम्ही रूम बुक करू शकता कोकणामध्ये. अशी जी पडकी घरं होती त्याच्यापैकी एका घरापासून आम्ही सुरुवात केली. पण झालं काय, त्या दरम्यान एक रात्रीचे खेळ झाले, सिरियल चालू झालेली, आणि त्या घराकडे येणारा रस्ता कसा होता, अगदीच त्या पर्यटकांना यायला संध्याकाळ झाली 7 वाजताच्या दरम्याने, आणि बॅटरी घेऊन आम्ही त्यांना अगदी घेऊन आलो.
मग जो दरवाजा जुनं घर होतं आम्ही साफ करून ठेवलेलं, पण तरी पण जेव्हा दार उघडलं तेव्हा असे कर आवाज आला. त्याच्यानंतर मग ते घाबरायला लागली लहान मुलं. मग म्हणाली अरे रात्र, आणि नेमका रात्रीचा टायमिंग होता, दिवसा असलेलं तर वेगळी गोष्ट. आणि मग रात्री आम्ही शेणाबिण्याच्या जमिनी होत्या, तर थोडंसं लोकांना अनकम्फर्टेबल झालं. जेवण आम्ही अगदी केळीच्या पानावर वगैरे ते अरेंज केलेलं, पण लोकांना ह्या ज्या काही सॉफिस्टिकेशन लागतं, एक जो कम्फर्टेबल लागतं, ते आम्ही थोडंसं कुठेतरी आम्ही त्याच्यामध्ये कमी पडलो होतो. त्याच्यानंतर ते लोकं म्हणाले की नाही आम्ही इथे थांबणारच नाही, ठीक आहे आजची रात्र काढू आम्ही, पण हे सगळं भीतीदायक आणि भयानक आहे. तर असा एक एक्सपिरियन्स होता की आपण कुठेतरी एक कॉन्फिडन्स लूज झाला की अरे आपण म्हणजे येणारच नाही का आपल्याकडे लोक. म्हणजे तेव्हा असं वाटलं की हे कशाला करतोय आपण, म्हणजे आपल्याकडे तेवढी कॅपॅसिटी नाही आहे, आपल्याकडे पैसा पाहिजे तरच आपण हे करू शकतो, असं वगैरे वाटायला लागलं. आणि मग दुसऱ्या दिवशी ते लोकांना म्हणजे अशी पाळी होती की त्या लोकांना गरम, म्हणजे पावसाचे दिवस होते, लोकांना गरम पाणी पाहिजे होतं. आणि आमच्याकडे का मोठं तपेलं होतं, 10 जणं आले, 10-12 जणं, मोठं तपेलं. सकाळी मी कधी आग केली होती आम्ही, पण एवढ्या माणसांना कधी एवढं हे नव्हतं केलं. मग सकाळी आम्ही 5 वाजल्यापासून अगदी काठ्या वगैरे घेऊन फुकतोय त्याच्यात. माझा एक मित्र होता, तो पण वैतागलेला, तो पण ॲक्च्युली सिव्हिल इंजिनिअरिंग केलेलं त्याने, आणि तो माझ्यासोबत असायचा. पण माझी ती ड्रीम होती, त्याच्या दृष्टीने ती अशी ड्रीम नव्हती, तो मला जस्ट सपोर्ट म्हणून असायचा. तर त्याने पण मला खूप शिव्या घातल्या की काय आहे, मी इंजिनिअरिंग झालो आहे आणि हे 5 वाजता उठून तू मला फुकायला लावतोयस. आग बीग घातली आम्ही. हा जो सगळा हे होता, त्याच्यामुळे समोरचा कोणी सपोर्टला माणूस नसल्यामुळे नेहमी डिप्रेशन आहे, तर सगळं स्वतःवरच घ्यायची सवय झालेली की जाऊ दे जे काही असेल ते. मग त्याच्यामुळे मग ते आग बीग केली, ते आंघोळ बिंघोळ करून नंतर नाश्ता करून पोहे करून गेलं. पण एक बॅड रिव्ह्यू आला त्याच्यातून की माणसं असतात, एक्सप्लोर करणारी पण माणसं असतात, पण काही माणसांना काही गोष्टी ह्या लागतातच. जसं की राहण्यासाठी व्यवस्थित सोय आणि ह्या ज्या काही गोष्टी आहेत, लाईट वगैरे. तर हा एक एक्सपिरियन्स होता, बॅड एक्सपिरियन्सपैकी एक हा एक्सपिरियन्स होता. तर या एक्सपिरियन्समधून मला शिकायला मिळालं की काय पद्धतीने लोकांना आपण हँडल करायला पाहिजे. ॲक्च्युली ते आल्याच्या नंतर त्यांना आपण काय पद्धतीचं आपण त्यांना हॉस्पिटॅलिटी द्यायला पाहिजे. ॲक्च्युली काय झालेलं, रात्र होती, तर त्यांना आपण नीट लाईटची व्यवस्था होमस्टेच्या इथे असायला पाहिजे होती. त्यांना आपण जरी शेणाची जमीन असली तरी तिथे आपण व्यवस्थित त्यांना बसायला वगैरे छानपैकी एखादा बिछाना वगैरे तयार करू शकलो असतो. पण हे कसं झालं, नवीन असलं आणि 800 रुपयात कोकणवास चालू केलेला. त्यामुळे नॉर्मली अशा पद्धतीचा जो टुरिस्ट येतो 800 रुपयात कोकणवास बघून, हा तेवढासा एक्सप्लोरर काइंड ऑफ नसतो, कारण तो पैशाचे कमी पैसे म्हणून आलेला असतो. सो हेही लक्षात आलं की आपण असे पैशावरून नाही ॲडव्हर्टाईज करायची. म्हणजे कमी पैसे म्हणजे आम्ही भारी जेवण बिवण जे देतात ना, 50 रुपयात जेवण किंवा 800 रुपयात, हे असं न करता आपण आपली क्वालिटी दाखवायची. आपण असा जर निसर्ग दाखवायचा किंवा आपण वेगळ्या काहीतरी गोष्ट दाखवायची, मग लोकं पैशाचा विचार करत नाही. या 2-3 गोष्टी असतात की तुम्ही काय दाखवता आणि मग त्यानुसार टुरिस्ट येतो. तर हा एक एक्सपिरियन्स मी थ्रूआउट या पहिल्या प्रसंगातून घेतला. एक मॅनेजमेंट स्किल मी याच्यातून शिकलो, त्याबद्दलचा हा एक प्रसंग आहे. संवाद कौशल्य खूप इम्पॉर्टंट आहे. आपण आलेल्या टुरिस्टबरोबर काय पद्धतीने बोलतो आहे, भलेही आपली त्याची भाषा एक नसू दे, पण आपली भाषा ही कुठेतरी मनं जुळली पाहिजेत, कुठेतरी त्याच्या हृदयाला टच झाली पाहिजेत. तर ह्या पद्धतीचा एक माझा किस्सा झाला होता. माझ्याकडे 2 ग्रुप आले होते. एक आला होता जो पूर्णपणे ऑफबीट ट्रॅव्हलर करणारे बँगलोरचा ग्रुप होता, 10-12 जणं होती त्याच्यामध्ये, आणि सगळे फुल ट्रेकर्स होते. आणि एक दुसरा ग्रुप होता, तो फॅमिलीचा होता. तर माझी एक चूक झाली की मी फॅमिली आणि ट्रेकर्सला एकाच ठिकाणी घेऊन जात होतो, कारण ॲक्च्युली माझ्याकडे गाईड एक होता, पण त्याला प्रॉपर मॅनेजमेंट जमत नसल्यामुळे 2 ग्रुपला मी एकाच ठिकाणी जंगलामध्ये घेऊन गेलो. तिकडे नॅचरल जॅकुझीज आहेत आणि त्याच्या पलीकडे रिव्हर क्रॉसिंग लागतं आणि त्याच्या पलीकडे जायचं असतं. तर ह्याच्या सगळ्यामध्ये काय असतं माहिती आहे ना, ट्रॅव्हलर्स लोकं जे असतात, टुरिस्ट लोकं असतात, ह्यांच्याकडे टाईम मॅनेजमेंट प्रॉपर असतं, कारण त्यांना त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्याच्यासाठीच ते आलेले असतात. त्यांना तो पॉईंट बघायचा, तिथे एक्सप्लोर करायचं आहे, त्यामुळे ते एका आपल्या चालीत चालत असतात. तर झालं असं, माझ्याकडे त्या ट्रॅव्हलर्स लोकांचा टेम्पो ट्रॅव्हलर आला आणि मागून 2 स्विफ्ट गाड्या होत्या आमच्या या फॅमिलीच्या. फॅमिलीमध्ये लहान मुलं होती आणि थोडेसे वयस्कर लोकं होती आणि तरुण पण होते. मग त्यांना चालायला वगैरे अवघड व्हायला लागलं. मी काय केलं, मी स्वतः त्यांच्यासोबत एक माणूस दिला आणि मी स्वतः एक तो 10-12 जणांचा चांगला ट्रेकरचा ग्रुप होता, त्यांना घेऊन मी एकदम एंड पॉईंटला जायला सुरुवात केली. एंड पॉईंटला गेलो, मी तिकडे स्विमिंग वगैरे करतोय, गोप्रोने व्हिडिओ शूट वगैरे करतोय. त्याच्यानंतर लक्षात आलं की ही मागचा जो ग्रुप आहे तो आलाच नाही आणि तो मागेच राहिला होता. हे माझ्या लक्षात नाही आलं. मला असं वाटलं की त्या लोकांनी यांना फॉलो केलं. तर झालं असं की ती फॅमिली असल्यामुळे त्यांना उतरायला, त्यांचं सामान काढायला, लहान मुलांना हे करायला टाईम झाला आणि आम्ही ज्या वाटेने घुसलो ती वाट त्यांनी बघितलीच नाही आणि त्यांनी एक दुसराच रस्ता कंटिन्यू केला. अशा वेळी मी एक 10-15 मिनटं फक्त मला कळालं की ही लोकं वाट चुकली असतील. मी रिटर्न पुन्हा त्या पॉईंटला आलो. तिथून येऊन त्यांना आवाज दिला तर ही फॅमिली गायब होती
आणि मी घाबरलो, कारण कसं असतं माहिती नाही, ही जबाबदारी असते, एका फॅमिलीची जबाबदारी. लहान मुलं होती. मी पुन्हा ते गाडी घेतली आणि ऑफबीट रोडला घेऊन एकदम जंगलात वरती टोकाला गेलो, तिथून हाक देतोय. तर ते सुद्धा मग त्यांचा आवाज ऐकू आला, "प्रसाद, प्रसाद तुम किधर हो?" मग मी त्यांना जाऊन हे केलं. मग त्यांनी मला खूप खूप बोलले, खूप ओरडले, की "तू एकाच वेळी 2 ग्रुप हँडल करतोयस आणि त्यात करून त्यांचा ते वेगळा ग्रुप आहे वेगळं." हे सगळं माझ्या लक्षात आलं आणि खूप बॅड एक्सपिरियन्स होता. अगदी मी असं पर्यटकांकडून कधी ऐकलं नव्हतं आणि खूप त्यांनी वेगवेगळ्या भाषेत त्यांनी मला शिव्या घातल्या. पण मग त्यावेळेस मला खूप कूल राहायची गरज होती, की आत्ता ह्या माणसांना पुढचे 3 दिवस अजून ही माणसं माझ्याबरोबर असणार आहे. पहिलेच इम्प्रेशन खराब पडलं तर करणार काय? मग ह्यांना मॅनेज कसं करायचं? मग मी त्यातल्या लहान मुलांना वगैरे थोडंसं घेतलं जवळ. त्यांना घेऊन अगदी त्यांना आवडेल असा पॉईंट माझ्या डोक्यात आला. त्या पॉईंटला एका नदीच्या छोट्याशा एका किनाऱ्यावर घेऊन गेलो. तिकडे मी खास त्यांना तिथे लाईफ जॅकेट्स वगैरे दिले, स्विमिंग करायला दिलं. त्यांचे खास लहान मुलांचे वगैरे असे GoProतून व्हिडिओ काढले. ते छान त्यांना दाखवले. ते लहान मुलं इतकी खुश झाली. काय फॅमिली तेव्हा खुश होते जेव्हा लहान मुलं खुश होतात, कारण ते त्यांच्यासाठी आलेली असतात त्यांना एन्जॉयमेंट करायला. तर लहान मुलं खुश झाली आणि मी त्यांच्यासारखाच लहान होऊन त्यांच्यासोबत खेळत वगैरे होतो. दुसरा ग्रुप होता तो मी एका दुसऱ्यामुळे दे वेअर टोटली ओके. आणि त्याच्यानंतर ही लहान मुलं खुश झाली. त्यांना संध्याकाळी पण त्यांना जेवणामध्ये त्यांच्या आवडीचा पदार्थ आम्ही खूप म्हणजे असं अनलिमिटेड दिलं खायला. अगदी त्यांना आम्ही स्वतः त्यांच्याकडे एवढं लक्ष दिलं. त्यानंतर मला हे रिकवर करायला तो पूर्ण दिवस गेला. त्या फॅमिलीनंतर माझी एक चांगली फ्रेंडशिप झाली त्या फॅमिलीसोबत आणि नंतरचे 2 दिवससुद्धा चांगले गेले. तर हा एक असतो की तुम्ही नाहीतर ती फॅमिली गेली असती. त्यांना खूप ऑप्शन होते. अगदी त्यांना तिथून गोवा पण जवळ होतं, मालवण पण जवळ होतं. ते लोकं गोव्यात किंवा मालवणला जाऊन रिसॉर्टमध्ये राहिले असते. पण ते लोकं माझ्यासाठी आलेत. त्यांना माझ्यासोबत अनएक्सप्लोर्ड कोकण एक्सप्लोर करायचं होतं. त्यामुळे त्यांना मी माझ्या परीने हँडल करायला पाहिजे होतं आणि ते मी केलं आणि त्यांचा विश्वास मी जिंकला. आणि आत्ता ह्या अशा अनेक लोकांसोबत इंटरॅक्ट झाल्यानंतर अनेक टूर, अनेक माणसं भेटली, अनेक प्रकारचे टुरिस्ट भेटले. त्यामुळे आत्ता याचं काही वाटत नाही. तो एक एक्सपिरियन्स मिळाला आहे आणि त्यामुळे माझ्यासोबत आलेला, फिरलेला प्रत्येक टुरिस्ट जाताना माझा खूप चांगला मित्र बनून जातो. खरं तर इको टुरिझम किंवा निसर्ग पर्यटनाची कोकणाला खूप गरज आहे. कारण कोकणामध्ये आपण बघतो आहोत की इतका खूप सुंदर निसर्ग आहे, खूप सुंदर बीचेस आहे, बॅकवॉटर्स, नद्या सगळं आहे आणि प्रत्येक सीझनला कोकणचं एक वेगळं सौंदर्य आहे. पण ज्या पद्धतीने कोकणामध्ये नेचर लवर टुरिस्ट यायला पाहिजे आणि अनएक्सप्लोर्ड कोकण म्हणजे जे आपल्या आतलं ग्रामीण भाग आहे याच्यापर्यंत जर टुरिस्ट पोचला नाही तर इथले इन्कम सोर्सेस वाढणार नाहीत आणि आपण सस्टेनेबल वेने जर कोकणातल्या लोकांना पैसे मिळवायला जर शिकवलं नाही तर मग कोकणातली लोकं मग पैसे मिळवण्यासाठी जंगलतोड असेल किंवा मग मायनिंग असेल किंवा मग पर्यावरण संवेदनशील भागामध्ये नको ते विनाशकारी प्रकल्प येणं असेल, याला सगळ्याला लोकं समर्थन देतील. तर आपल्या तरुण पिढीने इको टुरिझमसारख्या शाश्वत पर्यटनाच्या व्यवसायामध्ये यायला पाहिजे, जेणेकरून आपण आपल्याच लोकांना काही पैसे मिळवून देऊ शकू. आणि हा प्रयत्न अनेक लोकं करत आहेत आपापल्या परीने. मी जो माझ्या परीने करतो आहे तो या भागामध्ये करतो आहे आणि या भागात म्हणजे आमचा जो भाग आहे सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला हा जो भाग आहे हा तर निसर्गाने खूप काही दिलं आहे आणि या सगळ्याचा उपयोग आपल्याला करून घेता यायला हवा. तर अनेक लोकं आपापल्या परीने सपोर्ट करत असतात. मग सुरुवातीपासूनच अनेक कोकणातलीच माणसं मला खूप सपोर्ट करत असतात. मुंबईतली कोकणातली माणसं असतील किंवा ग्राउंड लेवलची माणसं असतील. चाकरमानी ज्यांना आपण म्हणतो, ही माणसं खरोखर अगदी पहिल्या दिवसापासून हेल्पफुल आहेत, की आपल्या गावामध्ये कोणतरी काहीतरी करतंय, असा नवीन चेहरा लोकांसमोर आला आहे. तर अशा लोकांना खूप हेल्प होते. अनेक कोकणातले ग्रुप्स आहेत, ते हेल्प करत आहेत. आणि फक्त कोकणातलीच असं नाही तर महाराष्ट्रातून आलेले माझ्याकडे आलेले पर्यटकसुद्धा बघतात इथे आल्यानंतर मी काय काम करतो आहे आणि मी कसं स्वतः राहतो आहे. म्हणजे असं नाही की मी पर्यटन करतो आहे, मी ग्रामीण भागाचे जीवन लोकांना सांगतो आहे आणि मी कुठेतरी जाऊन शहरामध्ये फ्लॅट घेऊन राहतो आहे, असं बिलकुल नाही आहे. मी अगदी ग्रामीण भागामध्ये खेड्यामध्ये राहतो आणि माझं पण जीवन हे निसर्गाच्या जवळ असतं. तर त्यामुळे हे जीवन बघून गेल्यानंतर लोकांना वाटतं की हा ग्राउंडचा माणूस आहे, त्यामुळे लोकं प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करतात. म्हणजे टुरिझम तर आहेच,
प्लस सोबत आपण जे काही इको सेन्सिटिव्ह झोन म्हणतो कोकण, तो इको सेन्सिटिव्हला समर्थन करण्यासाठी सुद्धा माझ्या बाजूने अनेक लोक आज मला सपोर्ट करत आहेत. मागे नाणारचा लढा असेल तेव्हासुद्धा आम्ही उतरलो, तेव्हासुद्धा बऱ्याच लोकांनी. कसं आहे माहिती आहे ना, तुम्ही एक जेन्युइन काम जेव्हा करता ना, एक चांगलं काम जेव्हा करता, तेव्हा बाकीचे इतर अनेक कामामध्ये तुम्हाला हीच लोकं तुम्हाला सपोर्ट करत असतात. याचा अनुभव मला आला आहे. म्हणजे माझ्याच एका टुरिस्टने, त्यांचं नाव मात्र मी निश्चित घेईन, आपले शिरीष टेकाळे नावाचा एक मित्र आहेत की ज्यांनी एक मला खूप आधीपासून ते फॉलो करायचे. माझ्यासोबत 4-5 दिवस कोकणामध्ये येऊन राहिले आणि त्यानंतर एक्सपिरियन्स केलं कोकण. त्यानंतर त्यांनी स्वतः सॉफ्टवेअर इंजिनियर आहेत आणि त्यांनी स्वतः मला वेबसाईट बनवून दिली फ्रीमध्ये. आणि ते ॲक्च्युली माझ्याकडे पैसे मी त्यांना ऑफर केले होते, पण त्यांनी घेतले नाही. कारण ते म्हणाले की तू जे काम करतो आहेस ग्राउंड लेवलला ते इथल्या लोकांसाठी आहे, ना की फक्त तुझ्यासाठी आहे, इथला निसर्ग वाचवण्यासाठी आहे. तर असं काम करा की ज्याच्यामध्ये फक्त तुमचा फायदा असता कामा नये. आजूबाजूचा पर्यावरण असेल, आजूबाजूचा समाज असेल, याचं कुठेतरी त्याच्यामध्ये हित असायला पाहिजे. तुमच्या कामाला जर सोशल बॅकग्राऊंड असेल तर तुमचं काम लोक आपोआप प्रमोट करतात. मग तुम्हाला लोक कधीच मागे ओढत नाहीत. म्हणजे एक जाता सांगेन तुम्हाला की आपण म्हणतो ना की कोकणी माणूस, मालवणी माणसं पाय खेचतात, खेकड्याची प्रवृत्ती. तर हा बिलकुल मला अनुभव आलेला नाही आहे. कारण पाय कोणचे खेचतात माहिती आहे का? जे लोकांना दाबून पुढे यायला बघतात ना, त्यांचे लोक पाय खेचतात. तुम्ही जर एखाद्या गावात गेलात आणि त्या गावातल्या एखादी जमीन विकत घेतलात आणि त्या भागातल्या लोकांना फायदा न देता तुम्ही जर काहीतरी करत असाल तर निश्चितपणे लोक तुम्हाला सहकार्य करणार नाही सुरुवातीला. पण जर त्यातून तुम्ही तिथल्या पर्यावरणाला, तिथल्या लोकांना जर काहीतरी आर्थिक सहकार्य करत असाल, त्याच्यातून तुमचा काहीतरी त्यांचा फायदा होत असेल, तर निश्चितपणे ही लोकं तुम्हाला सपोर्ट करतील, असं माझं वैयक्तिक मत आहे आणि अनुभव पण आहे. मुळात कोकणात खूप नॅचरल रिसोर्सेस आहेत आणि ह्या नॅचरल रिसोर्सेसचा जर आपण उपयोग करून घेतला आणि शाश्वत पद्धतीने जर आपण कोकणामध्ये काम करायचं ठरवलं तर अनेक क्षेत्रामध्ये आपण काम करू शकतो. जसं टुरिझम आहे, तसंच फार्मिंग पण आहे, अनेक प्रकारचं फार्मिंग आहे. तर या सगळ्या गोष्टींची आजच्या काळामध्ये खूप गरज आहे. कारण जर कोकणामध्ये जर निसर्ग वाचवून जर आपण काही केलं नाही तर भविष्यात आपल्याला कोकणाचा हा निसर्ग असा दिसणार नाही. मुळात कोकण पण जपणं खूप गरजेचं आहे. आपण म्हणतो की कोकण असं व्हायला पाहिजे, कोकणाच्या कॅलिफोर्निया व्हायला पाहिजे, पण गरज नाही. कारण कोकणची स्वतःची एक आयडेंटिटी आहे, कोकणचा एक स्वतःचा एक निसर्ग आहे. आपण जगातल्या 36 वर्ल्ड बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉटमध्ये येतो आणि ह्याचा आपल्याला अभिमान असायला हवा. युनेस्कोने जागतिक वारसा स्थळांमध्ये कोकणची म्हणजे या पश्चिम घाटाची नोंद केली आहे. तो आपल्याकडे आहे. आपल्याकडे असा निळाशार समुद्र आहे, आपल्याकडे वेटलँड्स आहेत, त्याच्यानंतर नद्या आहेत, त्यांच्या खाड्या आहेत. तर ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तीचं करिअर त्याच्यामध्ये होऊ शकतं, इतकी जबरदस्त क्षमता कोकणातल्या निसर्गामध्ये आहे. तर मी निश्चितपणे आजच्या तरुण युवकांना सांगू इच्छितो की तुम्ही मुंबई, पुणे किंवा शहरांमध्ये जाऊन स्वतःच्या करिअरकडे पाहण्यापेक्षा आत्ता गरज आहे की आपण गावातच थांबून गावाच्या शाश्वत विकासासाठी काहीतरी करण्याची. नाहीतर ह्या ज्या नद्या आहेत, हा जो समुद्र आहे किंवा हा जो डोंगर आहेत, हा कोणीतरी इथे काहीतरी चुकीच्या ॲक्टिव्हिटीज करून हे सगळं संपवून टाकेल. आणि कोकणी रानमाणूसच्या माध्यमातून म्हणाल तर मी शाळातील, कॉलेजमधील जे स्थानिक विद्यार्थी आहेत त्यांना मी स्वतःहून याबद्दलचं इको टुरिझमबद्दलचे वर्कशॉप घेण्यासाठी किंवा त्यांना या संदर्भात जर काही मदत लागणार असेल इनिशियल लेवलला, तर तसा माझा प्रयत्न असेल. आणि याची खरोखर गरज आहे अशा मूव्हमेंटची. कारण काय आहे, मी फक्त एकटा करतोय, त्याच्यातून माझं भागतं आहे, तर मी माझ्यासारखे अजून काही जण तयार करणं हे माझं कर्तव्य आहे. कारण उद्या आपला दोडामार्गचा भाग असेल किंवा देवगडचा भाग असेल, हा इतका आपला लांब पट्टा आहे ना की म्हणजे साधारण एक 150 ते 200 किलोमीटरचा आपला पसरलेला सिंधुदुर्ग जिल्हा आहे. आणि ह्याच्यातील प्रत्येक भागामध्ये असे रानमाणूसारखं काम करणारे जर टुरिस्ट गाईड निर्माण झाले तर खऱ्या अर्थानं लोकांपर्यंत टुरिझम पोचेल आणि कोकण खऱ्या अर्थानं लोकांना एक्सप्लोर करायला मिळेल.